नमस्कार. काव्य शिगो मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आता दिवाळी अगदी उंबरठ्यावर आली आहे, तोंडावर आली आहे. दिवाळी म्हटली की अनेक गोष्टींची आठवण होते आणि ती तयारी करायची असते. आकाशकंदील. किती पिढ्या बदलल्या तर ही परंपरा कमी होणार नाही, बदलणार नाही. तसेच दुसरी चर्चा असते फराळाची. आता यात थोडा खूप बदल झाला आहे. एक 50 वर्षापूर्वीची दिवाळी वेगळी होती. तेव्हा खूपशा स्त्रिया घरी होत्या, नोकरी करणाऱ्या कमी होत्या, अगदीच कमी होत्या. आणि मुंबईसारख्या ठिकाणी बऱ्याचशा चाळीमध्ये राहायचे लोक. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे तेव्हा दूरदर्शन घराघरात नव्हती. नुकत्याच टी व्ही यायला सुरुवात झाली होती आणि त्यात एक चॅनल होता आणि मोबाईलचं तर थांगपत्ताही नव्हतं. एक 40 वर्षापूर्वी हळूहळू दूरदर्शन आलं आणि जो तो आपल्या घरात कोंडला गेला. संध्याकाळी 6:30च्या दरम्यान दूरदर्शन सुरू झालं की त्याच्या पहिली सगळी माणसं, पुरुष मंडळी कामावर आल्यावर किंवा स्त्रियासुद्धा अशा भेटत असत चाळींमध्ये वगैरे. तेव्हा तो एकोपा होता खूप. आणि तेव्हा दिवाळीच्या दिवसात म्हणजे एक 15-20 दिवस पहिलं सुद्धा फराळ एकमेकांकडे जाऊन बनवण्याची पद्धत होती. विशेषतः करंज्याला 2-3 माणसं लागतात, 2-4 माणसं लागतात. खूप थोडंसं त्रासाचं काम असतं. तर तेव्हा ती चर्चा व्हायची, वार वाटले जायचे. अमुक दिवशी अमुक कुटुंबाकडे हे फराळ बनवायतात. आता झालंय असं की तेव्हा मुलंही जास्त होती, मनोरंजन साधन नव्हती आणि दुसरं काय होतं नाही. त्यामुळे आणखीन एक फॅड आले आता, गोड कमी खायचं किंवा गोड खाता कामा नये. तसं तेव्हा होतं नाही. तेव्हा मुलं खूप अगदी बसल्या बसल्या 2-4 करंज्या, 1-2 लाडू सहज शंकरपाळ्या, चकली खायचे. आता मुलंच खायला बघत नाही. एक त्यामुळे फराळ बनवायची खूप उत्सुकता किंवा खूप कळकळ ही राहिली नाही. दुसरी गोष्ट, तेव्हा स्त्रिया घरी होत्या, बऱ्याचशा स्त्रिया. त्यामुळे त्यांना वेळ भरपूर होता. कुटुंब मोठी होती, आवड होती सगळ्यांमध्ये, एकमेकांबद्दल प्रेम होतं. आता कुटुंब छोटे आली, स्त्रिया घराबाहेर पडू लागल्या नोकरीनिमित्त आणि अशी बरीच कारणं आली. त्यामुळे फराळसुद्धा आता आयता मागवला जातो, तो सुद्धा नावापुरतच. तरीसुद्धा दिवाळी म्हटली की फराळाची चर्चा होतेच. तर ही जी कविता आहे, चर्चा रंगली फराळाची, त्यात फराळातले जे पदार्थ असतात, खायचे पदार्थ, त्यांच्यात चर्चा होते की आपल्यात श्रेष्ठ कोण किंवा अधिक महत्त्वाचा कोण, कुठला पदार्थ अधिक महत्त्व. तर ही अशी चर्चा आता ह्या कवितेतून ऐकूया. कविता शीर्षकच आहे चर्चा रंगली फराळाची. लोकांना काय आवडतं, करंजी की चकली? लोकांना काय आवडतं, करंजी की चकली? की आवडते आणखी काही, यावर चर्चा होती रंगली. लोकांना काय आवडतं, करंजी की चकली? की आवडते आणखी काही, यावर चर्चा होती रंगली. फराळाचे सारे पदार्थ चर्चेला होते हजर. फराळाचे सारे पदार्थ चर्चेला होते हजर. एक एक होऊन सांगू लागला ख्याती आपापली. एक एक होऊन सांगू लागला ख्याती आपापली. जाडे बारीक तिखट छान, शेव पुढे होऊन म्हणाले. जाडे बारीक तिखट छान, शेव पुढे होऊन म्हणाले. कुरकुरीत खा कितीही, चवीला असतात चांगले. शंकरपाळी म्हणाले हसून. शंकरपाळी म्हणाली हसून, आकाराने मी चौकोनी मस्त. शंकरपाळी म्हणाली हसून, आकाराने मी चौकोनी मस्त. गोड खुसखुशीत आहे खायला, गोड खुसखुशीत आहे खायला, म्हणून बच्च कंपनी करते फस्त. लाडू. लाडू रवा बेसन मूग बुंदीचे. लाडू रवा बेसन मूग बुंदीचे, एकाच वेळी बोलू लागले सारे. लाडू रवा बेसन मूग बुंदीचे, एकाच वेळी बोलू लागले सारे. आकाराने गोल तरी रंगचव वेगळी, चवीने खाती अबालवृद्ध सारे. अंगाने काटेरी असलो आम्ही जरी, अंगाने काटेरी असलो आम्ही जरी, पिळदार वळणाचे शरीर आमचे. अंगाने काटेरी असलो आम्ही जरी, पिळदार वळणाचे शरीर आमचे. तिखट कुरकुरीत आवडती चकली, आवडीने खातात
दात शाबूत ज्यांचे, पिवळा तांबूस रंग आमचा, पिवळा तांबूस रंग आमचा अंगभर खसखस, पिवळा तांबूस रंग आमचा अंगभर खसखस, थोडे नरम थोडे कडक आकाराने पुरी जशी, पिवळा तांबूस रंग आमचा अंगभर खसखस, थोडे नरम थोडे कडक आकाराने पुरी जशी, मिळती अनारसे कधीतरी म्हणून खाती आवडीने, मिळती अनारसे कधीतरी म्हणून खाती आवडीने, बनवण्यासाठी मात्र गृहिणी घेतात मेहनत खाशी, मित्र जमोत वा मुले मागोत टाइमपास म्हणून, मित्र जमोत वा मुले मागोत टाइमपास म्हणून सहज खातात येता आता माणसे 12 महिने, मित्र जमोत वा मुले मागोत टाइमपास म्हणून सहज खातात येता आता माणसे 12 महिने, असा आहे एकच पदार्थ जो मिळतो सदा सर्वत्र, कुरकुरीत खमंग थोडा तिखट चिवडा चवीने, स्वादिष्ट खमंग सारणाने बनते अर्धवक्र करंजी, स्वादिष्ट खमंग सारणाने बनते अर्धवक्र करंजी, फराळात साऱ्या शोभून दिसते जशी ती राणी, अपूर्ण आहे तिच्याशिवाय फराळाचे ताट, करंजी म्हणाली अपूर्ण आहे माझ्याशिवाय फराळाचे ताट, वासाने भूक चाळवते अशी मी सर्वात देखणे, वासाने भूक चाळवते अशी मी सर्वात देखणे, कसला वाद घालता माणसे आहेत का वेडी, कसला वाद घालता माणसे आहेत का वेडी, सारेच पदार्थ चांगले वाढवतात शोभा तबकाची, कसला वाद घालता माणसे आहेत का वेडी, सारेच पदार्थ चांगले वाढवतात शोभा तबकाची, ज्याला जे आवडेल ते खावे ठेवू नयेत नावे, दिवाळीचा फराळ म्हटल्यावर गरज तर सर्वांची, दिवाळीचा फराळ म्हटल्यावर गरज तर सर्वांची. धन्यवाद मित्रांनो. यात तुम्हाला आणखी कुठला पदार्थ दिवाळीचा आठवत असेल तर तो कमेंटमध्ये नक्की सांगा. कविता कशी वाटली, आवडली तर लाईक करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना हा आगळा वेगळा फराळ तुम्ही शेअर करा, पाठवा, त्यांनाही आवडेल. आणि आता परत भेटू दिवाळीची एक कविता घेऊन दिवाळीत. धन्यवाद.